Hello students. In last article we have seen modulus of a complex number, amplitude of a complex number and polar form and exponent form of a complex number. We have seen questions based on these articles. Now we are going to see question number 8. For z is equal to 2 plus 3i, verify that. What we have to verify? Z bar, its bar, that is again equal to z. Number second, z into z bar is equal to mod z square. And number third, z plus z bar is equal to, or it is real. Z minus z bar is equal to, we have to prove that 6i. आता ह्या चारही प्रूफमध्ये बार आलेला आहे. बार म्हणजेच काय? दिलेल्या कॉम्प्लेक्स नंबरचा कॉन्जुगेट. आता हा अगोदर आपल्याला कॉन्जुगेट फाइंड आउट करावा लागेल. व्हॉट वी हॅव गिव्हन z इज इक्वल टू 2 प्लस 3i. त्याच्याबरोबर गरजेचा कोण आहे? z बार. आता कॉन्जुगेट म्हटलं की आपण कोणाचं साईन बदलतो? इमॅजिनरी पार्टचं, दॅट इज 2 मायनस 3i. मग पहिलं आर्टिकल जे आहे झेड बार, आणि याचा पुन्हा काय घ्यायचं आहे आपल्याला? बार. म्हणजे परत एकदा कॉन्जुगेट काढायचा आहे आणि तो कॉन्जुगेट कशा एवढा आहे? झेड एवढा आहे हे प्रूफ करून दाखवायचं आहे. नंबर फर्स्ट, झेड बार किती मिळाला आहे आपल्याला? 2 मायनस 3i. याचा परत कॉन्जुगेट घेतला, झेड बार अँड इट्स कॉन्जुगेट, दॅट इज इक्वल टू 2 ॲज इट इज रिअल पार्ट, इमॅजिनरीचं साईन बदललं, प्लस 3i. ऑब्झर्व करा या ठिकाणी 2 प्लस 3i हा आपला ओरिजिनल कोण आहे? झेड आहे, दॅट इज इक्वल टू झेड. हा झाला पहिला पार्ट प्रूफ. दुसऱ्यात काय सांगितलं आहे? झेड आणि झेड बार ह्या दोघांचा प्रॉडक्ट घ्यायचा आहे आणि तो कशा एवढा दाखवायचा आहे आपल्याला? मॉड झेड स्क्वेअर. नंबर सेकंड, LHS झेड इंटू झेड बार, दॅट इज इक्वल टू झेडची व्हॅल्यू 2 प्लस 3i इंटू झेड बारची व्हॅल्यू 2 मायनस 3i. ए मायनस बी, ए प्लस बी काय सांगतो? ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, दॅट इज 4 मायनस 9i स्क्वेअर. आय स्क्वेअरची व्हॅल्यू -1, म्हणजेच काय झाला? 4 प्लस 9 अँड दॅट इज इक्वल टू 16i. आता राईट हँड साईडला कोण आहे? मॉड झेड. पहिल्यांदा आपण मॉड्युलस झेड फाइंड आउट केला. मॉड्युलस कशी फाइंड आउट करतो? अंडर स्क्वेअर रूट. ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, व्हॉट इज ए? 2 इट स्क्वेअर, बी इज प्लस 3 इट स्क्वेअर, दॅट इज इक्वल टू अंडर स्क्वेअर रूट 4 प्लस 9 अँड दॅट इज इक्वल टू अंडर स्क्वेअर रूट 13. मग ह्या मॉड झेडचा आपण परत स्क्वेअर केला तर रूट 13चा स्क्वेअर किती मिळाला आपल्याला? 13. मग करा ऑब्झर्वा, झेड डॉट झेड बार आणि मॉड झेडचा स्क्वेअर कसे आलेत? सेम आलेत. हा झाला नंबर सेकंड, व्हेरीफाय. नंबर थर्डला काय सांगितलं आहे? झेड प्लस झेड बार इज इक्वल टू रिअल. काढूया आपण. नंबर थर्ड, झेड प्लस झेड बार इज इक्वल टू झेडची व्हॅल्यू 2 प्लस 3i प्लस झेड बारची व्हॅल्यू 2 मायनस 3i, दॅट इज इक्वल टू 2 प्लस 3i प्लस 2 मायनस 3i प्लस 3i मायनस 3i कॅन्सल 4. आणि मग लास्टला आपण काय लिहू शकतो? झेड प्लस झेड बार इज अ रिअल. नंबर 4, झेड मायनस झेड बार, दॅट इज इक्वल टू 2 प्लस 3i minus 2 minus 3i, that is equal to 2 plus 3i, bracket open केली, minus 2 plus 3i plus 2 minus 2 cancel and that is equal to 6i. मग आपल्याला तेच व्हेरीफाय करायला सांगितलं होतं, झेड मायनस झेड बार इज इक्वल टू
6i. Question number 9. If z1 is equal to 1 plus i and z2 is equal to 2 minus 3i, we have to verify that number first, z1 plus z2 bar is equal to z1 bar plus z2 bar. Number second, z1 minus z2 its bar is equal to z1 bar minus z2 bar. Number third, z1 dot z2 bar is equal to z1 bar dot z2 bar. And number 4, z1 upon z2 bar is equal to z1 bar upon z2 bar. मग एक्झॅक्टली काय व्हेरीफाय करायचं आहे आपल्याला या ठिकाणी? तर z1 आणि z2 ह्या दिलेल्या दोन कॉम्प्लेक्स नंबरची ॲडिशन घ्यायची आहे आणि आलेल्या ॲडिशनचा बार म्हणजेच कॉन्जुगेट फाइंड आउट करायचा आहे लेफ्ट हँड साईडला. आता राईट हँड साईड सॉल्व करताना पहिल्यांदा z1चा कॉन्जुगेट, z2चा कॉन्जुगेट, दोन कॉन्जुगेट सेपरेटली फाइंड आउट करायचे आणि त्या दोन कॉन्जुगेटची ॲडिशन करायची. हे दोघं इक्वल आहेत हे प्रूफ करून दाखवायचं आहे आपल्याला. मग आता हे प्रूफ करण्यासाठी आपण काय केलं? सोल्युशन. व्हॉट वी हॅव गिव्हन? z1 is equal to 1 plus i, z2 is equal to 2 minus 3i. Therefore z1 बार लगेच फाइंड आउट केला, कॉन्जुगेट काढतोय, इमॅजिनरीचं साईन बदलायचं आहे 1 minus i. z2 बार इज इक्वल टू 2 plus 3i. मिळाले दोन कॉन्जुगेट. मग पहिल्या पार्टचा विचार करायचा. अगोदर काय फाइंड आउट करायचं? z1 आणि z2ची ॲडिशन आणि नंतर त्याचा कॉन्जुगेट. नंबर फर्स्ट, z1 प्लस z2 इज इक्वल टू z1ची व्हॅल्यू 1 प्लस i प्लस z2ची व्हॅल्यू 2 मायनस 3i. ॲडिशन केली 3 मायनस 2i आणि ह्या आलेल्या ॲडिशनचा कॉन्जुगेट z1 प्लस z2 बार इज इक्वल टू, याचा कॉन्जुगेट किती मिळाला आपल्याला? 3 प्लस 2i. याला आपण इक्वेशन फर्स्ट देऊया, म्हणजेच आपली लेफ्ट हँड साईड कंप्लीट झाली. राईट हँड साईडला दोन कॉन्जुगेटची ॲडिशन z1 बार प्लस z2 बार इज इक्वल टू, z1 बारची व्हॅल्यू काय काढली आहे? 1 मायनस i प्लस z2 बारची व्हॅल्यू काय आहे तुमच्याकडं? 2 प्लस 3i. करा ॲडिशन. 1 प्लस 2 3 प्लस 2i. इक्वेशन सेकंड. ऑब्झर्व केलं आपण या ठिकाणी 2 प्लस 3i 2 प्लस 3i. हेन्स z1 प्लस z2 बार इज इक्वल टू z1 बार प्लस z2 बार. नंबर सेकंड काय आहे? z1 मायनस z2 बार इज इक्वल टू z1 बार मायनस z2 बार. नंबर सेकंड z1 मायनस z2 फाइंड आउट केला आपण. मग या ठिकाणी साईन काय येणार? मायनस. मायनस टाकला की याला काय टाकावा लागतो? ब्रॅकेट. हा ब्रॅकेट या ठिकाणी एक पुटअप केला. रिअल पार्ट 1 मायनस 2 किती मिळाला? 1 मायनस 2 आपणाला मायनस 1 प्लस आय मायनस मायनस अगेन प्लस 3i दॅट इज 4i. मग याचा कॉन्जुगेट किती मिळाला? -1 मायनस 4i. z1 मायनस z2 बारची व्हॅल्यू मिळाली -1 मायनस 4i. दुसरा पार्ट प्रूफ करताना z1 बार मायनस z2 बार, ह्या z1 बारची व्हॅल्यू पुटअप केली त्याला ब्रॅकेट टाकला, z2 बारची व्हॅल्यू पुटअप केली त्याला ब्रॅकेट आणि मधलं साईन काय येणार आपलं? मायनस. मग 1 मायनस 2 अगेन -1. ह्या मायनसमुळं 3iचं साईन चेंज होणार. -i मायनस 3i दॅट इज -4i. हेन्स वी कॅन राईट z1 मायनस z2 बार इज इक्वल टू z1 बार मायनस z2 बार. नंबर 3 मध्ये काय सांगितलं आहे? z1 डॉट z2 बार
मग अगोदर Z1 आणि Z2चा प्रॉडक्ट घ्यायचा आणि त्याचा कॉन्ज्युगेट काढायचा. Z1 डॉट Z2 1 प्लस आय सेकंड ब्रॅकेट 2 मायनस 3i. दोघांचा ब्रॅकेट ह्या 1ने कंप्लीट ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं सेकंड ब्रॅकेटला प्लस आय इंटू ब्रॅकेट 2 मायनस 3i दॅट इज इक्वल टू 1ने आतमध्ये मल्टिप्लाय केलं 2 मायनस 3i. आयने मल्टिप्लाय केलं प्लस 2i मायनस 3i स्क्वेअर दॅट इज 2 मायनस 3i प्लस 2i. आय स्क्वेअरची व्हॅल्यू -1. इट बिकम्स प्लस. रियल पार्ट 3 आणि 2 5. इमॅजिनरी पार्ट -i. याचा आपणाला कॉन्ज्युगेट काढायचा आहे. Z1 डॉट Z2 बार इज इक्वल टू इमॅजिनरीचं साईन बदललं 5 प्लस आय. इक्वेशन नंबर फर्स्ट. सेकंड पार्टमध्ये Z1 बार डॉट Z2 बार. दोन्ही बारच्या व्हॅल्यूज आपल्याकडे आहेत. Z1 बार Z2 बार 1 मायनस आय सेकंड ब्रॅकेट 2 प्लस 3i दॅट इज इक्वल टू 1ने सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं त्यानंतर मायनस आयने सुद्धा सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं. 1ने आतमध्ये मल्टिप्लाय केलं 2 प्लस 3i मायनस 2i मायनस 3i स्क्वेअर दॅट इज 2 प्लस 3i मायनस 2i मायनस मायनस प्लस 3 दॅट इज 5 प्लस आय. इक्वेशन सेकंड. करा ऑब्झर्व. Z1 डॉट Z2 बार 5 प्लस आय. Z1 बार डॉट Z2 बार 5 प्लस आय. फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड Z1 डॉट Z2 बार इज इक्वल टू Z1 बार डॉट Z2 बार. नंबर 4ला आपल्याला काय सांगितलं त्याच्यामध्ये Z1 अपॉन Z2 बार म्हणजेच अगोदर Z1 आणि Z2ची डिव्हिजन घ्यावी लागेल आपल्याला. Z1 अपॉन Z2. Z1ची व्हॅल्यू 1 प्लस आय. Z2ची व्हॅल्यू 2 प्लस 2 मायनस 3i. डिव्हिजन कशी घेतो? डिनॉमिनेटरच्या कॉन्ज्युगेटने आपण मल्टिप्लाय करतो. 1 प्लस आय 2 मायनस 3i. 2 मायनस 3iचा कॉन्ज्युगेट काय मिळाला? 2 प्लस 3i अपॉन 2 प्लस 3i. 1ने 2 प्लस 3iला मल्टिप्लाय केलं 2 प्लस 3i. परत आयने मल्टिप्लाय केलं प्लस 2i प्लस 3i स्क्वेअर अपॉन डिनॉमिनेटरला a मायनस बी ए प्लस बी इज इक्वल टू ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. एचा स्क्वेअर म्हणजे 2चा स्क्वेअर 4 मायनस बीचा स्क्वेअर म्हणजे 3iचा स्क्वेअर दॅट इज 9i स्क्वेअर. आय स्क्वेअरची व्हॅल्यू टाका. एक या ठिकाणी -1 आणि दुसरी या ठिकाणी -1. 2 प्लस 3i प्लस 2i मायनस 3 अपॉन 4. ह्या मायनसचा काय झाला प्लस 9. रियल पार्ट आपण घेतले 2 मायनस 3 दॅट इज -1. इमॅजिनरी पार्ट 5i अपॉन 13. डिनॉमिनेटर सेपरेट केला -1 अपॉन 13 प्लस 5 अपॉन 13i. हा झाला आपला Z1 अपॉन Z2. याचा पुढं बार घ्यायचा आहे म्हणजेच कॉन्ज्युगेट घ्यायचा आहे. Z1 अपॉन Z2चा कॉन्ज्युगेट दॅट इज इक्वल टू -1 अपॉन 13 ॲज इट इज. मिडल साईन चेंज करायचं आहे आपल्याला 5 अपॉन 13i. याला इक्वेशन नंबर फर्स्ट दिला. नंबर सेकंडमध्ये Z1 बार अपॉन Z2 बार दुसऱ्या पार्टसाठी. मग Z1 बारची व्हॅल्यू 1 मायनस आय अपॉन Z2 बारची व्हॅल्यू 2 प्लस 3i. पुन्हा एकदा डिव्हिजन आहे. पुन्हा डिनॉमिनेटरच्या कॉन्ज्युगेटनेच मल्टिप्लाय करायचं आहे आपणाला.
1 मायनस आय अपॉन 2 प्लस 3i. कॉन्ज्युगेट किती मिळाला? 2 मायनस 3i अपॉन 2 मायनस 3i. ह्या 1ने दोघांनाही मल्टिप्लाय केलं तर 2 मायनस 3i ॲज इट इज. आता कशाने मल्टिप्लाय करायचं? मायनस आयने. मग मायनस 2i मायनस मायनस प्लस 3i स्क्वेअर. a प्लस बी a मायनस बी दॅट इज 4 मायनस 9i स्क्वेअर दॅट इज 2 मायनस 3i मायनस 2i. आय स्क्वेअरची व्हॅल्यू -1 पुटअप केली तर -3. 4 प्लस 9 रियल पार्ट 2 मायनस 3 दॅट इज -1. -5i अपॉन 13 डिनॉमिनेटर आपण सेपरेट केला. -1 अपॉन 13 -5 अपॉन 13i. इक्वेशन फर्स्ट. दोन्ही ऑब्झर्व करा, आपणाला व्हेरीफाय झालेलं आहे. क्वेश्चन नंबर 6. फाइंड मॉड्युलस अँड आर्ग्युमेंट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर 1 प्लस 2i अपॉन 1 मायनस 3i. आता मॉड्युलस आणि आर्ग्युमेंटचे आपले भरपूर क्वेश्चन झालेले आहेत. तरी पण पुन्हा एकदा बघा. गिव्हन दिलेला झेड किती आहे आपला? 1 प्लस 2i अपॉन 1 मायनस 3i. मॉड्युलस आणि आर्ग्युमेंट काढण्यासाठी दिलेला कॉम्प्लेक्स नंबर आपला a प्लस आय बीच्या फॉर्ममध्ये लागतो. असा हा नाही आहे. दोघांची काय दिसते? डिव्हिजन. मग डिव्हिजन तुम्हाला माहीत आहे कशी केली जाते? 1 प्लस 2i अपॉन 1 मायनस 3i इंटू डिनॉमिनेटरचा कॉन्ज्युगेट 1 प्लस 3i. याने न्यूमरेटरला मल्टिप्लाय करायचे, त्याचबरोबर डिनॉमिनेटरला सुद्धा. 1 प्लस 3i अपॉन 1 प्लस 3i. ह्या 1ने कम्प्लिटली इथं मल्टिप्लाय केला. 1 प्लस 3i. 2iने मल्टिप्लाय केलं. 2i इंटू 1 दॅट इज 2i प्लस 6i स्क्वेअर अपॉन a मायनस बी a प्लस बी 1 स्क्वेअर मायनस 9i स्क्वेअर. 1 प्लस 3i प्लस 2i. आय स्क्वेअरची व्हॅल्यू -1 इट बिकम्स 6. 1 प्लस 9. रियल पार्ट आपण एकत्र घेतले. 1 मायनस 6 मायनस 5 प्लस 5i अपॉन 10. डिनॉमिनेटर सेपरेट केला. -5 अपॉन 10 प्लस 5 अपॉन 10i. सिम्प्लिफाय केलं. -1/2 प्लस 1/2i. हा मिळाला आपला झेड a प्लस आय बीच्या फॉर्ममध्ये. मग या ठिकाणी आपणाला aची व्हॅल्यू -1/2, बीची व्हॅल्यू 1/2. आणि जर पेन्सिलने लिहून ठेवा की पॉईंट जो आहे तो क्वाड्रंट नंबर कितीमध्ये आहे? मायनस प्लस म्हणजे सेकंड. मग आता हा पॉईंट कशासाठी मांडायचा आहे? क्वाड्रंट कशासाठी मांडायचा आहे? तर ॲम्प्लिट्यूड काढताना आपल्याला +π किंवा +2π ॲडजस्ट करावा लागतो. मॉड्युलस मॉड झेड इज इक्वल टू √a² प्लस b² दॅट इज √1/2² प्लस 1/2² दॅट इज इक्वल टू √1/4 प्लस 1/4 दॅट इज √2/4 दॅट इज रूट ऑफ 1/2 अँड दॅट इज इक्वल टू 1/√2. इथपर्यंत काहीही अडचण नाही. ॲम्प्लिट्यूड थीटा इज इक्वल टू tan इनव्हर्स b अपॉन a दॅट इज tan इनव्हर्स बीची व्हॅल्यू 1/2 अपॉन एची व्हॅल्यू -1/2 दॅट इज इक्वल टू tan इनव्हर्स -1. मग आता हे पण आपण शिकलो की टॅनच्या ब्रॅकेटमध्ये जर निगेटिव्ह साईन आलं तर हे बाहेर काढायचं आहे आपल्याला. tan इनव्हर्स 1. हे पण माहिती आहे पुढं की टॅनची व्हॅल्यू 1 केव्हा असते? π/4ला. तरी पण ही ॲम्प्लिट्यूड आपली करेक्ट नाही. का नाही करेक्ट? तर पॉईंट कुठं आहे? सेकंड क्वाड्रंटमध्ये. मग मी सांगितलं तुम्हाला सेकंड आणि थर्ड असेल तर याच्यामध्ये ॲडजस्टमेंट कितीची करायची? पाय.
ही का करायची असते ॲडजस्टमेंट, तर ट्रिग्नोमेट्री शिकल्यानंतर आपल्या लक्षात येईल. आणि मग याला सिम्प्लिफाय केलं, इट बिकम्स 3π/4. इट इज द करेक्ट ॲम्प्लिट्यूड. क्वेश्चन नंबर 5, एक्सप्रेस द फॉलोइंग कॉम्प्लेक्स नंबर इन द फॉर्म x + iy. मग x + iy फॉर्ममध्ये म्हणजेच लिनियर फॉर्ममध्ये म्हणजेच कॉम्प्लेक्स नंबरच्या जनरल फॉर्ममध्ये आपणाला दिलेला कॉम्प्लेक्स नंबर एक्सप्रेस करायचा आहे. नंबर फर्स्टला सांगितलं आहे √3 × cos π/3 + i sin π/3. मग ऑब्झर्व करा, या ठिकाणी आपणाला दिलं आहे काय, दिलेला कॉम्प्लेक्स नंबर आपण कशाने दाखवतो आहे, झेडने. z = √3 × cos π/6 + i sin π/6. आपण शिकलो की जर आपला कॉम्प्लेक्स नंबर z = a + ib फॉर्ममध्ये असेल तर त्याचा पोलर फॉर्म काय असतो, z = r × cos θ + i sin θ. पोलर फॉर्म आपल्याकडे आहे r × cos θ + i sin θ. आणि पोलर फॉर्मचं कन्व्हर्जन आपल्याला कोणत्या फॉर्ममध्ये करायला सांगितलं आहे, z = a + ib फॉर्ममध्ये. मग आत्तासुद्धा आपल्याला दिलेला कॉम्प्लेक्स नंबर पोलर फॉर्ममध्येच आहे. जर हा कॉम्प्लेक्स नंबर पोलर फॉर्ममध्ये आहे तर आपण कम्पेअर केलं, z = r × cos θ + i sin θ. आता कम्पेअर केल्यानंतर आपणाला r ची व्हॅल्यू मिळाली √3 आणि थीटा किती मिळाला आपल्याला, π/6. r आणि थीटा जर मिळाला तर त्याच्यावरून आपणाला a आणि b किंवा आत्ता जो सांगितला आहे x आणि y फाइंड आउट करता येतो. वी हॅव x = r cos θ, y = r sin θ. टाका व्हॅल्यूज. r ची व्हॅल्यू √3, cos θ ची व्हॅल्यू π/6, y = √3 sin π/6. π/6 म्हणजे किती डिग्री, 30 डिग्री. दॅट इज cos 30 डिग्री. y = √3 sin 30 डिग्री. Therefore x = √3. 10th स्टँडर्डमध्ये आपण पाहिलं होतं cos 30 किती असतो, √3/2. y = √3 ॲज इट इज. sin 30 किती असतो आपल्याकडं, 1/2. दॅट इज x = 3/2 अँड y = √3/2. x आणि y मिळाला. मग जर x आणि y मिळाला तर हेन्स z = कोणत्या फॉर्ममध्ये मांडायचं आहे, x + iy. मग x ची व्हॅल्यू किती आली, 3/2 प्लस y ची व्हॅल्यू काय आली, √3/2i. म्हणजेच आपण पोलर फॉर्मचं कन्व्हर्जन स्टँडर्ड रिझल्टमध्ये केलं. याच्या अगोदर दिलेला कॉम्प्लेक्स नंबरचं कन्व्हर्जन आपण पोलर फॉर्म आणि एक्सपोनंट फॉर्ममध्ये केलं होतं. या क्वेश्चनमध्ये आपण पोलर फॉर्मवरून स्टँडर्ड कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये आपण कन्व्हर्जन केलेलं आहे. नंबर सेकंडला z = √2 cos 7π/4 + i sin 7π/4. पुन्हा एकदा आपण याला कम्पेअर केलं. कम्पेअरिंग विथ z = r cos θ + i sin θ. Therefore r = √2, theta = 7π/4. Then we have x = r cos θ, y = r sin θ. x = r ची व्हॅल्यू √2 cos
थीटाची व्हॅल्यू 7π/4 y इज इक्वल टू √ sin 7π/4. आता व्हॅल्यूज पुटअप केल्या, पण 7π/4 म्हणजे काय हेच माहीत नाही. 7π/4 हा रेडियनमध्ये आहे. अगदी तुम्ही याचं डिग्रीत कन्व्हर्जन करायचं म्हटलं तरी 180/π. पायला पाय कॅन्सल, 4ने डिव्हाइड केलं तर या ठिकाणी 45 येतो आणि 45 × 7 दॅट इज 315 डिग्री. म्हणजे अगदी डिग्रीत जरी कन्व्हर्जन करायचं म्हटलं तरी 315 डिग्री झाला. मग हे सिम्प्लिफाय कसं करायचं? √2 cos 315 डिग्री y इज इक्वल टू √2 sin 315 डिग्री. बघा आता √2, मग 315 म्हटलं इट इज नियरली इक्वल टू 360 डिग्री. दॅट इज cos 360 डिग्री मायनस 45 डिग्री. y इज इक्वल टू √2 sin 360 डिग्री मायनस 45 डिग्री. इथपर्यंत काही अडचण नाही आहे. मग आता ही पहिली व्हॅल्यू आपण कोणाची काढतोय? एक्सची व्हॅल्यू काढतोय. लास्ट वन क्वाड्रंट म्हणजेच फोर्थ क्वाड्रंटमध्ये एक्स पॉझिटिव्ह असतो. √2 हा कॉस आणि हा फक्त 45 आपल्याला कन्सिडर करायचा आहे. याची रिझन्स पुन्हा ट्रिग्नॉमेट्रीमध्ये आहेत. आत्ता फक्त आपण काय लक्षात ठेवायचं आहे? एक्स फाइंड आउट करतोय, निगेटिव्ह येणार नाही. वाय मात्र निगेटिव्ह असतो. फोर्थ क्वाड्रंटमध्ये जो पॉईंट असतो, कोणताही पॉईंट असेल तर एक्स कॉर्डिनेट पॉझिटिव्ह असतो आणि वाय कॉर्डिनेट निगेटिव्ह. त्यासाठी इथं निगेटिव्ह घेतला, √√ sin 45 डिग्री. टाका व्हॅल्यूज आता. √2 cos 45 1/√2. y इज इक्वल टू -√2 sin 45 1/√2. सिम्प्लिफाय केलं, x इज इक्वल टू 1, y इज इक्वल टू -1. मग x आणि y मिळाल्यानंतर आपल्याला हा कॉम्प्लेक्स नंबर कोणत्या फॉर्ममध्ये मांडायचा आहे? z इज इक्वल टू x + iy.